गार्डन आने चलते या गार्डन कुचू कुचू गार्डन म्हणाय कुचू कुचू मला सांगून ना ते बरे ते केले तुमच्या सुंदर साफ गोवात जाली तुमकडे म्हणटली गावात नवत साहेब आयला असा एके वाटेन बडवायसर बिहाराक काटून दुसरे वाटेन दुडक्यार गावान 5 घर कॉप्याक बांधून म्हणून आणि तुम डोनेशन कुपनाक सर्टी बुक घातलेली आसा कितले कॉप्याक ना सर आमगे कोण गव्हर्नमेंट जॉब आहे त्यांना आमकां 50,000 समते 1,000 तिकीट स्टाफ पहिला No, to może skapnąć. To tu just come. Ale wcale nie to może skapnąć म्हणा. तो तुझंच का Amen काय चुडीदार घालून ना. Oh, sorry. It's okay. Sorry, excuse me. Actually, Excuse me, तू किती सांगू शकता? मागीर मुख कसो केलो What? मागीर What